नमस्कार. माझं नाव सौ गौरी रोशन वेर्लेकर आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने माझी ही सुंदर कविता जी समस्त स्त्री वर्गाला समर्पित आहे. कवितेचं नाव आहे ती. चूल मूल नोकरी सांभाळता सांभाळता स्वतःकडे पाहायचंही विसरते ती आणि मकर संक्रांतीची मोठ्या आतुरतेने वाट पाहते ती. काळी साडी हिरवा चुडा घालून क्षणभर मिरवायचं असतं तिला. एरवी स्वतःचं भानही सापडत नाही तिला. चव घेऊन खायला वेळ कुठे असतो, परंतु तिळगुळाचा गोडवा हळूच तिच्या ओठात विरघळतो. वाणाच्या निमित्ताने कपाटातल्या साड्या फुलतात आणि तिच्याही आयुष्यात रंग नव्याने जागे होतात. रंगीबेरंगी पतंगाप्रमाणे आयुष्यात रंग भरूया आणि उंच आकाशात उत्तुंग भरारी घेऊया. धन्यवाद.